विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत असल्याने नेत्यांची डोकेदुखी देखील आता झालेली आहे। सोपडा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार जाहीर झाले असल्याने तरी महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही जाहीर करण्यात आलेला नाही, परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उभाटा गटाकडून माजी पंचायत समिती सभापती डीपी साळुंखे आणि संभाजी सोनवणे हे इच्छुक उमेदवार असल्याने या इच्छुक उमेदवारांनी आज वेगवेगळ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलंय। हे दोघही कार्यालयाचं उद्घाटन रावेर लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख विजय परब यांच्या हस्ते करण्यात आलं। एकाच पक्षाच्या दोन वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांच्या संपर्क कार्यालयांचं उद्घाटन केल्याबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की इच्छुक उमेदवारांना पाठबळ दिलेलं आहे। महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घडतील, तुम्हाला 2 दिवसांमध्ये निर्णय लागलेले दिसतील असं देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे। बोलण्याचा आता अधिकार नाही आहे सध्या, आम्हाला वाट बघायची आहे। आमचे इच्छुक उमेदवार आहे, त्यासाठी त्यांना आम्ही पाठबळ दिलेलं आहे। नाही, आपल्या हातून करून दाखवतो हे लक्षात ठेवा। आपल्या हातून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नेहमी करून दाखवतो, सौदेबाजी करत नाही, लढतो। आपल्या हातून दोन कार्यालयाचं उद्घाटन होत आहे, या उद्घाटन आमच्या इच्छुक उमेदवारांनी केलेलं आहे। असे उमेदवार आहेत आमचे आणि त्यांना आम्ही पाठबळ देण्यासाठी इथे आलेलो आहोत। तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे निर्णय वरिष्ठ पक्षावरून लढतील, तुम्हाला या 2 दिवसात त्याचा निर्णय लागेल वरिष्ठ पक्षावर।